नमस्कार मित्रांनो, शेतकरी यूट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत। आज आपण उस्मानाबादी शेळीबद्दल काही महत्त्वाची माहिती करून घेणार आहोत। अर्थातच ही शेळी महाराष्ट्रासाठी एक वरदान आहे आणि विशेष करून महात्मा फुले विद्यापीठ राहुरी यांनी या शेळीचा चांगल्यात चांगला विकास या विद्यापीठामार्फत केलेला आहे। विशेष करून ज्यांना शेळी पालन करायचं आहे अशा लोकांनी ह्या उस्मानाबादी शेळीची निवड करायला हरकत नाही, कारण शेळी पालन व्यवसाय हा प्रामुख्याने दूध उत्पन्नासाठी नाही, पण त्यांच्यापासून होणारे जे काही बोकड निर्माण होतात आणि जो मांसाहारासाठी जो वापर केला जातो तर त्याच्यासाठी हा व्यवसाय एक किफायतशीर ठरतो। विशेष करून या शेळ्यांचं करडे देण्याचं प्रमाण हे जुळं आणि तिळं आहे। जवळपास 50%च्या पुढे शेळ्या जुळे करडे देतात आणि विशेष करून ही जात खूप काटक आहे। दुष्काळी परिस्थितीला खूप चांगल्या प्रकारे साथ देणारी आहे। पाऊस, थंडी, उन्हाळा तिन्ही ऋतूसाठी एकदम सुटेबल अशी ही जात आहे। आता वैयक्तिक या शेळीबद्दल बोलायचं ठरलं तर ही शेळी बाजारातून विकत घेतलेली आहे आणि ती घेता वेळी किंमत 7,000 एवढी होती आणि हिला 2 करड। विशेष करून करड आता 4-4, 5-5 महिन्याची झालेली आहे आणि आता ही शेळी परत गाभण स्वरूपात आहे आणि आता ती 15 ते 20 दिवसामध्ये येणार आहे। आता तिची कंडिशन बघितली तर 2 करड होण्याचा चान्स निश्चित स्वरूपात आहे। सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जर हा व्यवसाय करायचा असेल तर या उस्मानाबादी जातीची निवड करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तिचं अर्थशास्त्र जर सांगायला गेलं तर अंतावेळी तिची किंमत 7,000 रुपये एवढी होती। तिला 2 करडं आलेली होती आणि त्यांना आज 5 महिने पूर्ण झालेले आहेत। आणल्यानंतर ही शेळीला त्यावेळेस लागवड करून गर्भावस्थेमध्ये आणल्यानंतर 8-15 दिवसात पोचलेली होती आणि आता साधारण महिन्या ते 15 दिवसांमध्ये ती येणार आहे। आजची करड 2 आहेत ती आज पूर्ण क्षमतेने 7,000 रुपयाची झालेली आहेत आणि आता ही 15 दिवसात येणार आहे। म्हणजे शेळीची किंमत तिच्या करडाद्वारे वसूल झाली आहे आणि शेळी आज आपल्या नाक्यात आहे। म्हणजे 5 महिन्यामध्ये किंवा 6 महिने झाला आज तिला 7,000 रुपये म्हणजे एक शेळी 1,000 रुपये महिन्याने आपल्याला उत्पन्न देऊ शकते असं त्याच्या पाठीमागून समीकरण आखायला हरकत नाही। आता हा शेळी व्यवसाय करताना जर आपण बंदिस्त पद्धतीने केला तर निश्चित स्वरूपात त्याचा खर्च वाढतो, पण ज्या कुणा लोकांना, ज्या कुणा शेतकरी बांधवांना शेती कमी आहे, घरी माणसं आहेत, तर या शेळ्या चरायला घेऊन गेलं आणि संध्याकाळी आल्यानंतर थोडाफार आपला घरचा चारा टाकला आणि थोडाफार खुराक दिला तर यांच्यातून मिळणारा हा निव्वळ नफा मिळू शकतो। पण त्यासाठी सांभाळणारा माणूस हा घरचा लागतो आणि शेळी पालन करणारा व्यावसायिक हा जर गरीब असेल तर त्यांनी या गोष्टीचा अवलंब करून या शेळ्यांची संगोपन करून चांगला नफा कमवायला हरकत नाही। विशेष करून जर आपण शेळ्यांचा विचार केला तर किमान आपल्याला महिन्याला 1,000 रुपये जरी नाही म्हटलं, महिन्याला 500 आणि आपण जर 50 शेळ्यांचं जर संगोपन केलं तर किमान आपल्याला 50 शेळ्या मागे 20,000 ते 25,000 रुपये महिन्याला हा शाश्वत नफा होऊ शकतो। फक्त आपल्या थोडीशी कष्ट करण्याची आणि त्यांची संगोपन करण्याची तयारी असायला। आता हा व्यवसाय जर आपण बंदिस्त पद्धतीने केला तर यांना 2-3 टाइम आपल्याला चारा घरगुती पुरवावा लागतो, त्याचा खुराक पुरवावा लागतो आणि टाळेबंद जर काढला तर तेवढासा नफा आपल्याला त्यातून मिळत नाही। म्हणून शेतकरी बांधव जर तुमच्याकडे शेती अल्प असेल तर
25-50 शेळ्यापुरता असा एक टाइम टाकता येईल अशा पद्धतीने घास करा. मार्केटमध्ये पेंड मिळते. साधारणपणे एका शेळीला दररोजचा खुराक हा 250-250 ग्रॅमचा सकाळी आणि 250 ग्रॅमचा संध्याकाळी दिला तरी चालतो. किंवा आपण बाकीचे कडधान्य जर भरडून आणले आणि घरी त्या पद्धतीचं खाद्य बनवलं आणि एक ग्लास साधारणपणे 250 ग्रॅमचा ग्लास करून त्यांना जरी खाद्य पुरवलं तरी चालतं. विशेष करून या शेळ्यांचा जर चरायला जात असतील तर पावसाळ्यामध्येच फक्त जसं तोंडाला ते फोडं येणं किंवा त्या पद्धतीची हागवण लागणं अशा पद्धतीचे रोग होतात. प्रामुख्याने त्यांना गोचिडापासून आणि पिसापासून जपावं लागतं आणि त्याच्यासाठी त्यांचं धुण्याचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला करायला पाहिजे. आणि विशेष करून जर गोठ्यात हवा खेळती राहिली, गोठा जर चांगल्या पद्धतीने आपण बनवलेला असला आणि गोठा जर हवेशीर असला तर शक्यतो रोगराई काही येत नाही. पण तरीसुद्धा आपण व्हेटरनरी डॉक्टरांच्या सानिध्यात राहून जर त्यांना कुठल्या प्रकारचे आजार झाले, चारा खात नसेल तर डॉक्टरांना दाखवून त्या पद्धतीने ट्रीटमेंट केली तर जास्त काही खर्च आपला त्या मेडिसिनवरती होत नाही. म्हणूनसाठी शेतकरी मित्रांनो, जर शेळी पालन करणार असाल तर या उस्मानाबादी शेळीच्या जातीची निवड करा. खूप काटक, दुष्काळाला साथ देणारी, पाऊस पाण्याला साथ देणारी, थंडीला साथ देणारी अशी ही जात आहे. आणि विशेष करून आपली जी शेतकरी बांधव ज्या संकरित जातीच्या शेळ्यांचं संगोपन करण्यामध्ये त्या पद्धतीचा प्रतिसाद दाखवतात, पण त्या संकरित शेळ्यामध्ये घेण्याला किंमत खूप लागते, पण विकायला गेलं तर प्रात्यक्षिक असं आहे की त्यांची किंमत आपल्याला मिळत नाही. आणि विशेष करून मांसासाठी ज्या बोकडांचा खप होतो, ज्या मटणाची ती टेस्ट असते ती त्या संकरित बोकडांमध्ये नसल्यामुळे मार्केटमध्ये त्यांना स्थानिक किंमत मिळत नाही. आणि हा धंदा जर आपल्याला स्थानिक लेवलवरती जर करायचा असेल तर स्थानिक लेवलवरच्याच शेळ्यांच्या जातीची निवड करून आपण तो धंदा केला पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्यातून चांगला नफा हा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे शेतकरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि विशेष करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचा. कारण हा शेतकरी यूट्यूब चॅनल हा शेतकऱ्यांच्या हितासाठीच मी स्वतः या ठिकाणी म्हणून आलेलो आहे. आणि शेतकरीच्या उन्नती, शेतकरीची प्रगती या चॅनलमधून व्हावी हाच एकमेव उद्देश या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि म्हणूनसाठी शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बहुतांश लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मी नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणारच आहे. प्रत्येक व्हिडिओ हा अनुभवांती बनलेला आहे, तळमळीने बनवलेला आहे. विशेष करून त्यातले नफे तोटे विचारात घेऊन बनवलेला आहे आणि शेतकऱ्याची उन्नतीच त्यापासून व्हावी एवढाच एकमेव उद्देश त्यामध्ये ठेवलेला आहे. म्हणूनसाठी शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीच्या शेळीपालन जर करणार असाल तर या जातीची निवड करून आपला धंदा सुरू करा. निश्चितपणे नफाच होईल, तोटा होणार नाही, त्याची शाश्वती मला आहे. फक्त थोडेफार कष्ट करण्याची प्रवृत्ती ठेवा आणि आपला हा व्यवसाय सुरू करा. नमस्कार.